नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला एक असा चमचमीत मसाला दाखवते ना की जो फक्त एक चमचा तुम्ही वापरलात ना तर तुम्ही तुमची रोजची आमटी भाजी अगदीच चविष्ट बनवाल। तर याच्यासाठी मी 100 ग्रॅम धणे घेते। धणे आपण खमंग भाजून घेऊयात। आता आपले हे धणे बघा छान असे भाजून झालेत, खरपूस सुगंध आलेला आहे। आता जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमची मैत्रीण दमयंती रोज तुमच्यासाठी नवनवीन काहीतरी घेऊन येत असते। तर आता बघा हे 100 ग्रॅम धणे काढून घेऊयात बाजूला। आता इथं मी 1 वाटी गावरान तीळ घेतलेत। आता हे तीळसुद्धा आपल्याला छान असे भाजून घ्यायचे, अगदी ते तडतडले पाहिजेत। आणि हे साहित्य जेवढं छान भाजलं जाईल ना तेवढा हा आपला मसाला चविष्ट, खमंग आणि टिकाऊ होतो। म्हणून महत्त्वाची टीप लक्षात ठेवा की आपल्याला हे सगळं साहित्य शक्य तेवढा वेळ छान खरपूस भाजून घ्यायचे। आणि हो, तुम्हाला सांगते बरं का, हा जो मसाला आहे ना तो तुम्ही कुठल्याही भाजीला, आमटीला आणि उसळीला सुद्धा वापरू शकता। आता हे भाजून झालेले तीळ आहेत ना ते बाजूला काढून घेऊया। आणि जेवढे तीळ तेवढंच सुकं खोबरं खिसून घेतलेलं भाजून घेऊया। हे बघा खोबरं कसं मस्त लालसर भाजलं गेलं। हे खोबरं भाजण्याची फक्त एक ट्रिक सांगते की हे खोबरं असं हाताने चुरून बघितलं तर छान चुरलं गेलं पाहिजे, म्हणजे हे खमंग भाजलं गेलं। आता हे काढून घेऊया। आता याच तापलेल्या कढईमध्ये 4 ते 5 लाल मिरच्या घालून त्या भाजून घेऊयात। नंतर मोठे 2 चमचे जिरे घेऊयात। जिरे हलकेसे हलवायचे आणि भाजत आले की नाही की त्याच्यामध्ये 10 ते 15 लवंगा घालायच्या। नंतर घालूया वेलदोडा। आता घालूया दालचिनीचे 8 ते 10 तुकडे आणि नंतर मोठा 1 चमचा मेथ्या घालायच्या। हे सगळं साहित्य आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे एकदा का हा मसाला डब्यामध्ये भरून ठेवला की नाही की वर्षभर छान राहतो। आता 1 जायपत्रीचा तुकडा घालूया। आता आपल्याला थोडासा म्हणजे हलकासा झटका हवा, तिखटपणा हवा, म्हणून याच्यामध्ये घालून घेऊया अगदी 8 ते 10 मिरे। या मसाल्याला तुमच्याकडे काय म्हणतात ना ते मला कमेंट करून सांगा बरं का। आमच्याकडे तर याला ब्राह्मणी पद्धतीचा गोडा मसाला असं म्हणतात। तर तुम्हाला हा मसाला माहिती आहे का? आणि हा मसाला आपल्या आमटीची, भाजीची, रोजच्या ह्याची खूप छान चव वाढवतो। तर आता गॅस बंद करायचा आणि नंतर तमालपत्राचे तुकडे करून घालायचे आणि हे सगळं साहित्य छान असं होईतोपर्यंत हलवून घ्यायचं। हे साहित्य आपण भाजून घेतलं, याच्यामध्ये थोडासा म्हणजे पोहे खायचा चमचा भरून हिंग घालून घ्यायचा। पण लक्षात ठेवा हिंग घालताना आपल्याला हे सगळं साहित्य कोमट झाल्यानंतर घालायचं आहे, कारण गरम असताना जर का हिंग घातला तर तो सगळ्या साहित्याला चिकटतो आणि थंड झाल्यानंतर घातला ना तर त्याचा वास लागत नाही। म्हणून मग कोमट असताना घालायचा। आणि नंतर इथं मी 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातली। ती कशासाठी? तर आपल्या मिरचीला, या मिरचीला तिखटपणाची चव आहे पण मसाल्याला रंग हवा ना, म्हणून हे सगळं साहित्य एकत्र केले। तर आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया। तर आता हे थंड झालेले मसाले जे आहेत ते सगळे एकत्र करूया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊया। तर बघा मस्त चविष्ट आणि खमंग असा हा आपला मसाला तयार आहे। हा मसाला फक्त 1 चमचा आपल्या रोजच्या भाजीत, आमटीत
कशालाही तुम्ही वापरा, उसळी तर एक नंबर होतात बरं का. आता या मसाल्यामध्ये आपलं मीठ घालायचं राहिले, ते वरून घालायचं. छान असा मसाला कालवून एकजीव करायचा आणि तो मी कशासोबत खाते ना हे तुम्हाला दाखवते बरं का. हा ताजा ताजा मसाला एकदा थंड झाला की बरणीमध्ये भरून ठेवू शकता. बाहेरच्या हवेला 1 वर्षभर खूप छान असा राहतो. तर आता बघा हा मसाला मी कशासोबत खाते. एक म्हणजे मस्त अशा ह्या उकडलेल्या शेंगा. आम्ही सातारकर ना उन्हाळ्याच्या दिवसात ओल्या शेंगा ज्या असतात ना भुईमुगाच्या, त्या आणून उकडतो, मीठ घालून शिजवतो आणि उन्हात 3 दिवस वाळवतो. एकदा का वाळल्या ना की वर्षभर खायला मस्त अशा खारट मिरच्या शेंगा तयार होतात. तर या अशा मस्त कुरकुरीत शेंगा आणि त्यासोबत चिरमुरे आपल्याला पाहिजे तेवढे घ्यायचे. नंतर हा तयार झालेला ताजा ताजा मसाला चिरमुऱ्यावरती घालायचा. नंतर चिरमुऱ्याला थोडंसं तेल लावायचं. हा काय भन्नाट चव लागते माहिती आहे. 4 वाजता खायला एकदम मस्त. तर शेंगा, चिरमुरे आणि हा मसाला भारी कॉम्बिनेशन होतं बरं का. आम्हाला सातारकरांना तर हे खूप आवडतं. तुम्हाला आवडलं का? मला कमेंट करून सांगायला विसरू नका.